शेट काय वेळ पुढे केवढा डोंगर लावला. मावळातला सगळ्यात मोठा विषय हा. तर मंडळी तुमच्यासाठी घेऊन आलो मी मावळ तालुक्यातला सर्वात जबरदस्त विषय. आपल्याकडे कोणताही मोबाईल खरेदी केला तुम्हाला एका मोबाईल खरेदीवरती भेटणार आहे 10 भेटवस्तू अगदी फ्री. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्या डिकाटो मोबाईल शॉप तळेगाव दाभाड्याला व्हिजिट करा आणि तुमचा आवडत्या कोणत्याही कंपनीचा मोबाईल तुम्ही खरेदी करा. या भेटवस्तूमध्ये तुम्हाला पहिली भेटवस्तू असणार आहे डिनर सेट, त्यानंतर असणार आहे मोबाईल स्टँड, त्यानंतर असणारे केबल कनेक्टर, त्यानंतर असणारे ब्लूटूथ हेडफोन, त्यानंतर कव्हर स्क्रीन गार्ड, मोबाईल क्लीनर, केबल प्रोटेक्टर, एक पाण्याची बॉटल आणि तुम्हाला एक हेडफोन वायरवाला हेडफोन फ्री भेटणार आहे. आपल्याकडे ओप्पो, विवो, रिअलमी, रेडमी, सॅमसंग, वन प्लस या सगळ्या मोबाईलवरती तुम्हाला 0 डाऊन पेमेंटची सुविधा असणार आहे. त्याचबरोबर क्रेडिट कार्डवरती 10% पर्यंत कॅशबॅक सुद्धा असणार आहे. एक्सचेंज मोबाईलची सुद्धा सुविधा असणार आहे.